धाव क्रिकेट तक्त्यामधलं मित्रांनो अप्रतिम चेंडू फिरवतो. क्षेत्ररक्षण सुद्धा अप्रतिम लावलेलं आहे. त्याच दादूच्या माध्यमातून पहिला चेंडू. हो काय चेंडू होता पण चेंडू मात्र सीमारेषेच्या बाहेर जातो. पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार केला जातोय. एक विस्फोटक फलंदाज म्हणून या संघात वर्णी लागलेला जयेश लाडचा आवडता खेळाडू, जयेश लाडचा एक जबरदस्त खेळाडू विनायक. पुन्हा एकदा दादू ज्याच्यावरती संपूर्णपणे भरोसा. या दादून मात्र हा वाईट चेंडू फेकलाय. पंच शैलेश मोरेंची आम्हाला खूण येते. चालू सामन्यासाठी आदरणीय धाडवे, शैलेश मोरे आणि नाना बिचारे असं हे त्रिकोट काम करते पंच म्हणून. दरम्यान या मात्र 2 धावा असणार आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होती 7. पुन्हा एकदा दादू टाकळे निश्चितच एक उत्तम चेंडू फेकण्यासाठी सज्ज. दादूच्या माध्यमातून हा चेंडू पण हा चेंडू सुद्धा वाईट जातोय. पंचांचा इशारा येतोय. थोडासा दबाव दादूवर येतोय. धावसंख्या होते ती 10. पहिलं षटक चालू असताना समोर मात्र घणाघाती प्रहार करणारा असा विनायक असल्यामुळे दादूवरती थोडासा परिणाम आपल्याला दिसून येतोय. पण निश्चितच दादू कमबॅक करू शकतो. दादू पलटवार देऊ शकतो आणि तशी संधी नाकारता येत नाहीये. पुन्हा एकदा चेंडूला वळवलं जाते. चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स कडे. 2 धावांची भर घातली जाते. धावसंख्या होतीये ती 12. काय दमदार सुरुवात केली यंग बॉईज या ठिकाणी सह्याद्री बॉईज या संघानं. निश्चितच एक उत्तम दर्जाचा सामना आणि आता मात्र दादू सफल चेंडू टाकतोय. एक चेंडूची फेक करतोय आणि एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. अप्रतिम चेंडूनं पुन्हा एकदा या सामन्यामध्ये चुरस निर्माण केली जाते. आता मात्र जोरदार प्रहार केला जातो आणि चेंडू जातो सरळ सीमारेषा पार. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय संपलाय. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय धावसंख्या होतीये 16 धावा. सुंदर फटकेबाजी विनायकच्या माध्यमातून दिसून येते. नानानं मात्र या ठिकाणी विनायकला प्रमोट केले कारण विनायकला पुढे पाठवलंय, पुढे ढकललंय आणि स्वतः मात्र या ठिकाणी आपण पाहतो जयू मात्र पाठीमागे थांबलेलं आहे कारण ओपनिंग म्हणून जयू येत असतो. पुन्हा एकदा दादूच्या माध्यमातून हा चेंडू वाईट चेंडू आहे. धाव संख्या होतीये 19. किती लांब लचक षटक फेकलं मित्रांनो. पहिल्या षटकामध्ये 19 धावा. दादू सारख्या गोलंदाजाकडून ही अपेक्षा नव्हती मित्रांनो. 7-8 धावांवरती खरं म्हटलं तर गुंडाळायला पाहिजे होतं कारण सामन्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा हा सामना मानला जातोय आणि विशेष करून दादू गोलंदाजीवर नियंत्रण आणतो का. आणि पुन्हा एकदा दादूला फटका मित्रांनो. लांब लचक षटकामध्ये आपण पाहतोय बराबर धावसंख्या वाढताना धावसंख्या होतीये 23. 6 चेंडू मध्ये 23 धावा कुठल्या. काय जबरदस्त चमत्कारिक बॅटिंग केली ती विनायक आणि गौरव यानं. आणि आता मात्र पहिल्यांदा स्ट्राईक वर येतोय तो गौरव. ओमकार खैर पहिलं षटक फेकतोय तो स्वतःच आणि संघामार्फत दुसरं षटक. विनय कसा चेंडू सोडणार. स्वतः संघ मालक आहे. स्वतः परिसराचा स्पर्श झाल्यासारखा हा चेंडू अडवतोय मित्रांनो. अप्रतिम चेंडूची फेक पुन्हा एकदा. हो वाव जबरदस्त. आता मात्र विनायकसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे. विनय जगदाळे नाव मोठं आहे मित्रांनो. स्वतः संघ मालक आहे, कर्तृत्ववान, जबाबदार. हा सलग. हो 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 विकेट कीपर थोडासा लूज मित्रांनो. काय फेक होती पण विकेट किपरला संधी होती, यष्टी रक्षकाला संधी होती की निश्चितच हा चेंडू आपण बेल्सवर लावायला पाहिजे होता, स्टंपला लावायला पाहिजे होता. आता मात्र पडझड होते. धावसंख्या होते ती 27. गौरव सारख्या खेळाडूला बांधून ठेवायचंय, थांबवून ठेवायचंय, थोपवायचंय, जखडून ठेवायचंय. सोपं नाहीये मित्रांनो. लगातार शेवटी प्रतीक्षा संपली आणि गौरवच्या बॅट मधून आकर्षक चौकार निघाला. पुन्हा एकदा ओ हो या वेळेला मात्र खराब क्षेत्ररक्षण. दादू आणि ओमकार खैरला छेदून मात्र चेंडू सीमा पार जातोय. दोघांनाही चकवतोय, फसवतोय. आणि आता मात्र या ठिकाणी धावसंख्या होतीये पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण. धावसंख्या मात्र होतीये 34. ओमकारनं सुरुवातीचे 3 चेंडू अप्रतिम फेकले होते मात्र
आता थोडासा खराब आणि आता मात्र दादू जबरदस्त कामगिरी करताना षटक संपल्याची खूण आमच्या दिशेने येताना दरम्यान दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या येते 34 17 धावांच्या सरासरीने अर्थात पहिल्या षटकामध्ये 19 धावा कुठल्या होत्या आणि दुसऱ्या षटकामध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आता मात्र दुसरं षटक संपताना 34 नवीन गोलंदाज येतोय तो साहिल खेडेकर कोटरे कुचांबे प्रीमियर लीग 2025 अर्थात KKPL लीग मोठा असा जल्लोष तिसऱ्या पर्वामध्ये दमदार असं पदार्पण करतंय आणि निश्चितच सर्वांच्या गौरव उद्गार या लीग बद्दल काढले जातात कारण एक महत्वाची स्पर्धा आज कुचांबे गावामध्ये तिसऱ्या पर्वामध्ये पदार्पण करताना गौरवशाली पर्व आणि आता मात्र फटका सुरेख आहे विनायक याच्या बॅट मधून निघालेला धावसंख्या पोहोचवतोय 42 या ठिकाणी आपण पाहूया पुन्हा एकदा साहिलच्या माध्यमातून हा चेंडू आहे आता मात्र सुरेख चेंडू पण पंचांनी वाईट चेंडू घोषित केलाय आणि विनायक मात्र तग धरून आहे विनायकनं आतापर्यंत जबरदस्त अशी बॅटिंग करून दाखवलेली आहे आता मात्र तगडा शॉट आहे शुभमच्या माध्यमातून हा चेंडू अडवला जातोय शुभम एक उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षक आहे आणि पुन्हा एकदा साहिलच्या हातामध्ये चेंडू साहिलच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू फेकला जातोय चेंडू मात्र यष्टी रक्षकाच्या मार्फत अडवला जातोय वाईट चेंडू घोषित केलाय पंचांनी अवांतर धाव काढणार आहे पुन्हा एकदा साहिल किती धावांचा डोंगर उभारला जातो पाहायचा आहे पण विनायकनं दाखवून दिलं की निश्चितच आम्हाला हा सामना आमच्या बाजूने वळवायचा आहे आणि त्या दृष्टीनं लगातार पद्धतीनं चौकारांची आतषबाजी करताना विनायक जाधव नाद करायचं नाही नंबर 1 बॅटर एक जबरदस्त बॅटिंग सलामीला येऊन तडाखेबाज फलंदाजी करताना आपण पाहतोय विनायक धावसंख्या होती आहे वाईट पण आहे 2 आहे का आताचा 52 साहिल काय जबरदस्त चेंडू आणि तेवढ्याच चेंडूवरती प्रहार केल्याने आता मात्र 9 चेंडू घोषित केले पंच नाना विचारी यांनी अवांतर धाव वाढणार आहे धावसंख्या होती आहे 57 12 चेंडू मध्ये 36 धावा खेळणाऱ्या विनायक साठी मित्रांनो जोरदार टाळ्या वाजवूया काय नियंत्रण काय पारी सजवले काय पारीला आकार देण्याचं काम केलंय काय जबरदस्त वैयक्तिक धावसंख्या उभारली या ठिकाणी षटक संपल्याची खूण येते विनायकला मानलं पाहिजे कारण निर्णायक अशा सामन्यामध्ये एक मोठी खेळी करताना गेम चेंजर खेळाडू ज्याला म्हटलं जातं मॅच विनर खेळी ज्याला म्हटलं जातं ना तशा प्रकारची या ठिकाणी खेळी सजवली जाते आणि आता मात्र गौरव तेराडे गौरव कडून एक विनय स्वतः संघ मालक अंतिम षटक फेकण्याला येतोय आणि मोरेंच्या माध्यमातून हा चेंडू अवांतर असल्याची खूण काय चेंडू होता चांगली क्षेत्ररक्षणाची लकब दादू कडून खरं व्हायला पाहिजे होती पण चेंडू जातोय सीमा पार धावसंख्या होतीये ती 62 मोठा धावांचा डोंगर आता मात्र चेतनच्या माध्यमातून चेंडू अडवला जातोय चेतनला मानलं पाहिजे एक चांगल्या प्रकारचा चेंडू सफाईपूर्वक अडवला जातो पुन्हा एकदा आता मात्र चेतनला संधी नाहीये धावसंख्या मात्र बरोबर वाढली जाते धावसंख्या होते ती 66 गौरव काय फटका मित्रांनो अचूक फटक्यावरती पुन्हा एकदा कोरलं होतं की 100% चौकारताना बॅट आणि चेंडूचं कनेक्शन इतकं तगडं होतं चेंडू धाडलाय सरळ सीमा पार पुन्हा एकदा गौरव आता मात्र एक निर्धाव चेंडू विनय जगदाळेच्या माध्यमातून विनय अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो जो कबड्डी क्षेत्रामध्ये सुद्धा उत्तम खेळतो आणि स्वतः संघमालक स्वतः जाण आहे त्याला पण या वेळेला मात्र त्याचा चेंडूचा समाचार घेतला जातो चेंडू धाडला जातो पुन्हा एकदा सीमा पार आणि मोठा स्कोर उभा केला जातोय अर्थात आतापर्यंत धावसंख्या उभारली आहे 74 जिंकण्यासाठी 75 धावांची गरज काय म्हणतात विकेट नाही गेले विकेट गेली बॅट्समॅन साठी दोघांना कुठल्या आताच्या नवलासाठी आताच्या खेळत होते ना ते दोघं धन्यवाद प्रणित उर्फ भैया विचारे यांनी जाणलेलं आहे आदरणीय मयेकर दादांनी सुद्धा आम्हाला सूचना केलेली आहे आतापर्यंत झालेल्या संपूर्ण सामन्यामध्ये आता जी सह्याद्री बॉईज या संघाकडून जी बॅटिंग झाली यामध्ये
न विकेट टाकता दोन्ही ओपनिंग पेअरने ओपनिंगच्या जोडीनं सलामीवीरांनी धुवाधार फलंदाजी केली. 74 धावांचं आव्हान उभं केलं. त्याबद्दल नाना विचारे यांच्याकडून दोन्ही खेळाडूंसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. मित्रांनो, यामध्ये आपण पाहिलं विनायक, ज्या विनायकनं एक धुवाधार फलंदाजी केली. निश्चितच सर्व रसिकांची मन जिंकण्याचं काम केलं. उत्तुंग फटकेबाजी, आकर्षक फटकेबाजी विनायकच्या माध्यमातून पाहिली आणि त्याला साथ मिळाली ती गौरवची. पण मित्रांनो, जशाच तसं चोख प्रत्युत्तर द्यायला तयार आहे तो ओमकार खैर आणि त्याला साथ देणार आहे तो संघमालक आणि कर्णधार म्हणून विनय जगदाळे. यानंतरचा सामना आहे. परेश दादा, आपल्याला विनंती असेल कोणता सामना आहे जरा. यानंतरचा या मैदानावर होणारा सामना असा असेल. कुठे गेले जयेश लाड रक्षण सजवतोय. निश्चितच मोठा धावांचा डोंगर आणि स्वतः ज्याची मी स्तुती केली तो अष्टपैलू ऑलराऊंडर खेळाडू. ओ वाव, जबरदस्त पहिला चेंडू, काय अप्रतिम फेकलाय. गौरव आणि विनायकनं ठरवलंय की निश्चितच आपल्याला दबाव आणायचा. पण ही जोडी अशी आहे, या जोडीकडून सुरुवातीपासून आक्रमण तेज केलं जातं. आक्रमणाच्या जोरावरती निश्चितच एक चांगले अशी पॉवरफुल हिटिंग आणि यामधली सुरुवात करतोय तो ओमकार खैर. मागच्या सामन्याच्या दरम्यान आपण पाहिलं ओंकारच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी झाली होती. तोच ओंकार पारीला आकार देण्याचं काम करणार. समोर केवढंही तगडं आव्हान असू द्या, या आव्हानाला मोडीत काढण्याचं काम करणार. पण क्षेत्ररक्षण जबरदस्त होताना आपण पाहतोय. भैरवगड पॅन्थर्स. यानंतरचा सामना सी फायटर्स आणि भैरवगड पॅन्थर्स या दोन्ही संघांदरम्यान सामना होईल. कृपया नाणेफेकसाठी आपण समालोचन कक्षासमोर यायचे. दोन्ही संघाचे संघ नाहीत. जयेश लाडचा संघ एका बाजूला, आपण विनय जगदाळे स्वतः कर्णधार आणि कृपया उद्ध्वस्त होतोय. काय मोठा दबाव मध्ये प्रभाव मात्र पाडतोय तो विनायक. चालू सामन्यामध्ये विनायकनं जी खेळी केली मित्रांनो, डोळ्यांचं पारणं विटणारी खेळी, रोमहर्षक खेळी, एका उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन, सर्वोत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करताना स्वतः विनायक जाधव. पुन्हा एकदा चेतन, नवीन बॅट्समन मैदानामध्ये दाखल होताना आणि आता मात्र दुगणी ऊर्जा घेऊन जयेश लाड आणि त्याचे सर्व सहकारी या ठिकाणी आपल्याला क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. हा या वेळेला मात्र पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू विनायक साठी मित्रांनो टाळ्या व्हायला पाहिजेत. अप्रतिम पद्धतीचं षटक फेकलं विनायक जाधव यांनी आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती केवळ 5 धावा. गोलंदाज आहे तो मयूर. काय तगडा शॉट मारलाय ओमकार खैर यानं. मोठं आव्हान असताना मयूर वरती मात्र पुन्हा एकदा दबाव येतो का पाहायचं. कारण लगातार पद्धतीने पहिला चेंडू जर आपण सीमापार धाडला तर निश्चितच आपला दबाव येतो. या ठिकाणी गणेशजी डांगे होर्डिंग वरती या ठिकाणी तगडा शॉट मारला जातोय. जबरदस्त सुपरहिट फटका मारला जातोय ओमकार खैरच्या माध्यमातून. आणि पुन्हा एकदा मयूरच्या माध्यमातून आपण पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय. तेवढ्याच ताकदीचा जबरदस्त फटका ओमकार खैरच्या बॅट मधून धावसंख्या पोहोचवतोय तो 17. सलग तिसरा चौकार. पुन्हा एकदा तशाच प्रकारची फटकेबाजी होतीये. आता मात्र हतबल होतोय, आता मात्र निराश होतोय, चिंतेमध्ये ढकलला जातोय तो या ठिकाणी मयूर याला. कारण मयूरनं थोडासा विचार करून विचारपूर्वक पुढील चेंडू फेकला पाहिजे. कारण ओमकार खैर मात्र लगातार पद्धतीनं जबरदस्त रणनीतीनं चेंडू फेकतोय पण तेवढ्याच चांगले आकर्षक फटकेबाजी करतोय. पंच बॉल भाई आ डायरेक्ट बॉल नो आहे नाही थांब ना बॉल टॅब बॉल डायरेक्ट आहे एक रन
आताचा 1 रन फक्त आणि बॉल नो आहे. नोचा 1 रन फक्त. त्या ठिकाणी आताचा 1 रन ना डायरेक्ट बॉल बाहेर गेलाय. नोचा फक्त एक धाव या ठिकाणी जोडली जाईल. याचा अर्थ धावसंख्या आतापर्यंत आहे 22. ती 22. ओंकारच्या बॅट मधून निघालेला पुन्हा एकदा आकर्षक फटका. एक जबरदस्त फटकेबाजी आपण ओंकारच्या माध्यमातून पाहतोय. समोर मात्र मयूर गोलंदाजी करताना हलक्या हाताने खेळून काढलेला चेंडू पुन्हा एकदा नो चेंडू घोषित केला मित्रांनो. चेतन याला मयूरकडून पुन्हा एकदा खेळवलं जाते. धावसंख्या होते ती दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 28. 12 चेंडू मध्ये 47 धावांची गरज. बाब्या 2 मिनिटं बसून मॅच आता. ओमकार खैर 28. काय चेंडू फेकला मित्रांनो राकेशच्या माध्यमातून. अप्रतिम पद्धतीचा चेंडू या ठिकाणी आपण पाहिलंय आणि खैर सारख्या खेळाडूला ओमकार खैर सारख्या खेळाडूला या ठिकाणी जखडून ठेवलं जाते. कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य दिलं जात नाही या फटकेबाजीसाठी. आणि आता मात्र पुढे येऊन चेंडू मारायचा आहे पण राकेश वरती भरोसा आहे सह्याद्री बॉईज संघाचा. मित्रांनो राकेश काय गोलंदाजी करतो आणि त्याला या ठिकाणी प्रेरित केलं जातं. त्याला हौसला बुलंद केला जातोय जयेशच्या माध्यमातून. आणि निश्चितच आपण या सामन्यामध्ये हवी ठरतोय भारी ठरतोय. आणि खरं म्हटलं तर सीमाचा बाटा येतो विनायकचा आपण विसरून चालणार नाही. विनायकनं काय बॅटिंग केलं मित्रांनो. तेवढंच चांगलं गोलंदाजीचा सुद्धा नमुना चांगलं गोलंदाजीचं पृथक्करण ज्याच्याकडून आपल्याला पाहायला मिळालं तो विनायक. आता मात्र यष्टीरक्षक म्हणून आपली कामगिरी बजावताना खरं म्हटलं तर फिल्डर म्हणून मयूर दादाकडे हा चेंडू गेला होता पण मयूर दादाला संधी नाहीये. जयेश मात्र जाऊन हा चेंडू अडवतोय. उत्तम फटका पण इथं मात्र संधी हुकली जाते चौकार जातोय. धावसंख्या होते ती 32. राकेशनं काय गोलंदाजी केली मित्रांनो. कमबॅक करून दिला आपल्या संघाला. अन्यथा ओमकार खैर सारखा चांगला खेळाडू काय फटकेबाजी करतो पण मात्र या गोलंदाजीनं बांधून ठेवलं असं म्हटलं तर भाव घडणार नाही. कारण आतापर्यंत आपण पाहिले ओमकार खैर याला जास्तीत जास्त धावा जमवता आल्या नाही. आता मात्र सफाईपूर्वक चेंडू अडवला जातो. एक उत्कृष्ट फलंदाजी केली जाते आणि सर्व क्षेत्ररक्षक आपल्या राकेशचा या ठिकाणी उत्साह वाढवताना दिसत आहेत. पण मला एकच क्षेत्ररक्षक असा दिसतोय ज्याच्याकडे कधी चेंडूच येत नाही तो पप्या. मात्र या ठिकाणी स्ट्राईक जबरदस्त समोरच्या दिशेने मारलेला चेंडू आणि पंचांची खूण येते की या ठिकाणी हे षटक संपतंय. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 36. 6 चेंडू मध्ये 39 धावांची गरज. हवाई बाहेर गेले तरी सुद्धा मला वाटतं या धावा होणार नाही आणि चेंडू कधी आयुष्यभर पप्याकडे येणार नाही. या सामन्याचं समीकरणच उलट सुलट आहे मित्रांनो. जी जागा पप्याला दिली नाही ती इतकी सुरक्षित आहे की पप्याला एका जागेवर हलता सुद्धा आलेलं नाहीये. इतकी गोलंदाजी जेवीच्या लावलेल्या फिल्डरने जेवीच्या लावलेल्या गोलंदाजाने जबरदस्त केली आहे. आता मात्र जयेश लाड एक उत्तुंग फटका एक सुंदर फटका आपल्याला चेतनच्या माध्यमातून पाहायला मिळाला. कॅप्टन बोलो सी फायटर आणि भैरवगड पॅन्थर्सचे कर्णधार आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी कृपया ताबडतोब या. सी फायटर जयेश लाड स्वतःच्या खांद्यावरची जबाबदारी घेतोय. काय करतोय बघूया. हो हो उत्कृष्ट उत्कृष्ट. आता मात्र राकेश रनआउटची संधी सोडत नाहीये. ओमकार खैर पुन्हा एकदा जयेश साठी या ठिकाणी ओमकार खैर साठी जयेश मारा करतोय. आता मात्र खऱ्या अर्थानं एक दबाव वाढत चाललेला आहे. ओमकार मात्र मयूरच्या दिशेने हा चेंडू वळवतोय. चेंडू जातोय सरळ सीमारेषेच्या बाहेर. 4 धावा मिळून जात आहेत. पुन्हा एकदा जयेश लाड किती सुंदर चेंडू फेकतोय पण या वेळेला मात्र 3 धावा रोखू शकत नाहीये. या 3 धावांची संघाची धावसंख्या होती आहे भैरवगड पॅन्थरचा कर्णधार
आणि सी फायटर